पश्चिम रेल्वेच्या विरार डहाणू रेल्वे मार्गावर विद्युत पुरवठा बंद झाल्याने लोकल थांबली। विरार डहाणू ही लोकल विरार स्थानकावरून डहाणूसाठी 3:45 असून ही लोकल वेळेवर सुटली होती। मात्र विरार स्थानकावरून काही अंतरावरच म्हणजेच विरार वैतरणामध्ये ही लोकल विद्युत पुरवठा बंद झाल्याने अचानक थांबली। जवळपास अर्धा तासापेक्षा अधिक वेळ होऊन गेला, मात्र तरीही लोकल सुरू झाली नसल्यामुळे प्रवासी नागरिकांची मोठी गैरसोय पाहायला मिळाली। एकीकडे ऑक्टोबर हिट सुरू झाली असताना त्यातूनच आता विद्युत पुरवठा बंद झाल्याने फॅनही बंद झाले। यामुळे प्रवाशांनी डब्यातून खाली उतरून मोकळा श्वास घेतला। एकंदरीत विद्युत पुरवठा नेमकी कोणत्या कारणामुळे बंद झाला याचे कारण अद्याप समोर आले नसले तरी काही वेळ विद्युत पुरवठा बंद झाल्याने लोकलसह एक्सप्रेस गाड्यांवर देखील काही मिनिटे उशिरा धावण्याची शक्यता निर्माण झाली आहे।